कधीतरी आयुष्यामध्ये अशा गोष्टी होतात ज्याची कल्पना आपण कधीच केली नसेल. ही कथा अशीच काहीतरी आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडिया आहे तेजस डॉट स्टोरी. हो, तुम्ही ही मेडिसिन घ्या, नक्की बरे व्हाल. असं बोलताच त्या समोरच्या पेशंट्सला देखील खूप आधार वाटला. त्यांना असे वाटले की डॉक्टर परेश हे खूप मोठे आणि चांगले डॉक्टर आहे. तसेच ते तिथून निघून गेले आणि ते पेशंट तिथून निघून जाताच डॉक्टर परेश बोलू लागले, काय एक एक पेशंट येतात 200 आणि 300 रुपयेसाठी मी माझा वेळ घालवतोय. चला जाऊ द्या, मी आता पोस्टमॉर्टम रूममध्ये जातो. असं बोलताच त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आले आणि ते हळूहळू करून त्या पोस्टमॉर्टम रूममध्ये जाऊ लागले. खरं तर ते मोठे सर्जनच, म्हणून त्यांना कोणी अडवलं देखील नाही. तिकडचं ते दार उघडले आणि ते आत जाऊ लागले. त्यातच त्यांनी शोधायला लागले की आता अशी कोणती बॉडी आहे जी अनाथ आहे, ज्यांचं कोणी येणार नाही. त्यातमध्ये लिस्टमध्ये त्यांना दिसले की सध्या तरी एकच बॉडी आहे. ते तिथे जाऊ लागले आणि हळूहळू करून ती बॉडी बाहेर काढली. ती बॉडी एका स्त्रीची होती. त्यातच यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आले. त्यांनी आपला मोबाईल काढला आणि त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना फोन लावायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने यावेळेला त्यांचा फोन लागत नव्हता. त्यातच डॉक्टर परेश बोलला, शिट, आज मला स्वतःला सगळे करायला लागेल, काय करणार. आणि असं बोलताच त्यांनी त्या बॉडीला स्ट्रेचरवर घेतले आणि हळूहळू करून त्यांचे ते पोस्टमॉर्टम करू लागले. चांगले अवयव शोधू लागले आणि किडनी ही एक काढू लागले. खूप खुश होते, कारण की लाखभर रुपये त्यांना भेटणार होते. आणि अशातच सहजपणे त्यांची नजर त्या बाईच्या चेहऱ्याकडे गेली आणि ते त्या क्षणी मागे सरकले, कारण की त्यांनी पाहिले की 2 दिवस आधी मेलेली ती बाई, तिचे डोळे हे जणू हालत होते. नाही, हे असं काही नसणार. असं बोलताच ते पुन्हा जवळ जाऊ लागले. त्यांनी चेहरा नीट पाहिला तर ते डोळे पूर्णपणे बंदच होते आणि ते हालत देखील नव्हते. त्यात त्यांनी अर्ध्या पोटाची चिरफाड तर केलीच होती. हळूहळू करून मनात भीती असून देखील ते आपले काम करण्यात व्यस्त होते. आधीमध्ये बाहेर दरवाजाकडे लक्ष जायचे की कोणी चुकून तर येणार नाही ना. त्यातच पुन्हा रक्ताने भरलेला हात, त्याच अवस्थेत ते ग्लव्स फेकून पुन्हा एकदा आपल्या सहकाऱ्यांना फोन लावला. यावेळेला देखील ते येत नव्हते आणि ते आपले काम तसेच करू लागले. पण बघता बघता हळूहळू करून त्यांना असे जाणवू लागले की त्या पोस्टमॉर्टम रूममध्ये ह्याला कोणीतरी पाहत आहे. हे जे हात न जाणू का आज जड वाटू लागले होते. आणि अचानकपणे त्यांनी पाहिले की त्या बाईचा हात तो हळूहळू करून वरती सरकू लागला होता. आणि त्या क्षणी त्यांनी पाहिले की त्या बाईने परेशचा हात पकडला. परेश जोरात किंचाळला आणि तो मागे गेला आणि ती बाई ही तशीच त्या स्ट्रेचरवरनं पडली. हे होतं तरी काय त्याला समजत नव्हते. तो तसाच मागे आला आणि जोरजोरात बोलू लागला, ए तू कोण आहे, कोण आहेस तू. पण आत्मा भूत ह्याच्यावर तर त्याला विश्वासच नव्हते. पण आज अचानकपणे हा असा झाला होता. हळूहळू करून तो जवळ जाऊ लागला. तो तिला शिवणारच. त्या क्षणी पोस्टमॉर्टम रूममध्ये असलेल्या त्या प्रत्येक बॉडीच्या आजचे स्ट्रेचर हालू लागले. सगळे बाटल्या हे जणू हालून फुटू लागले. हे असे का होत होते त्याला समजत नव्हते. सगळे बत्त्या हे चालू आणि बंद होऊ लागले आणि क्षणभरातच तिकडे अंधार झाला. हे सगळे काय होते त्याला समजत नव्हते. पण तिकडे दिवे हे येताच त्यांनी पाहिले की त्याच्या समोर
ती बाई ही तशीच उभी होती. तिचे केस हे जमिनीपर्यंत पसरले होते. पोटाची चिरफाड तर झालीच होती. सगळं काही रक्त ते तसेच गळत होते आणि ती परेशकडे तशीच रागात बघत होती. तिचं एक एक पाऊल हे त्याच दिशेने हे येत होते आणि परेश बोलू लागला, कोण आहेस तू? कोण आहेस आणि माझ्या का मागे लागली आहेस? त्यातलेच तिचे अवयव म्हणजेच शरीराच्या पोटातले काही भाग हे तसेच खाली पडत होते. रक्तांचा जणू पूर येत होता आणि ती परेशवर वार करणार त्या क्षणी परेशला एक फोन आला आणि ती बाई जणू अदृश्य झाली आणि तिकडची ती खोली ही जणू शांत झाली. तो आजूबाजूला घामारलेल्या अवस्थेमध्ये बघू लागला, पण तिथे काहीच नव्हते. जणू असे काही झालेच नाही आणि ती बाई देखील स्ट्रेचरवर तशीच पडून होती. त्यांनी तो फोन उचलला आणि फोन उचलल्या अवस्थेमध्येच तो बोलू लागला, अरे किरण, कुठे आहेस तू? ये लवकर. आज काय बघ, ही बॉडी खरी वाटत नाहीये, ये लवकर. आणि त्यातूनच समोरून पोलिसांचा फोन आला. हे बघा, आम्ही पोलीस इन्स्पेक्टर बोलतोय. नुकताच किरणची कोणीतरी हत्या केलेली आहे. हे ऐकताच परेशला फार धक्का बसला. त्या क्षणी दुसरा एक फोन आला. तो फोन देखील त्याने उचलला आणि तिथून देखील एका भाईचा आवाज आला, हा नमस्कार, आमचे मिस्टर आजच गेले. कोणीतरी त्यांच्या पोटामध्ये चाकू खुपसला. हे ऐकताच त्यांनी धसकन आपला फोन ठेवला आणि त्या बाईकडे बघू लागला, तिला शोधू लागला. हे असे का होत होते त्याला समजत नव्हते. तो त्या क्षणी त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तो त्या दरवाजाजवळ आला, पण तो जणी कोणीतरी बाहेरून बंद केला असे वाटत होते. समोरच्याच एका काचेतून बाहेरचे काही लोक दिसत होते. याने खूप ओरडले, पण बाहेर कसलाच परिणाम दिसत नव्हता. हा तसाच रडू लागला. त्या क्षणी त्यांनी आपला फोन पुन्हा एकदा काढला आणि हॉस्पिटलच्या काही स्टाफ मेंबरला लावण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्या क्षणी त्याचा फोन स्विच ऑफ झाला, ते पण बॅटरी फुल असून देखील. त्या क्षणी तो जोरजोरात बोलू लागला, कोण आहेस तू? समोर ये आणि बोल, कोण आहेस? आणि पुन्हा तीच अवस्था होऊ लागली. सगळे स्ट्रेचर हारू लागले. सगळ्या बत्त्या हे बंद चालू होऊ लागले. जणू त्या रूममध्ये एक मोठा थंडगार वारा पसरला होता आणि अचानकपणे मागून परेशच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. परेशने त्या क्षणी मागे पाहिले आणि त्याने पाहिले की त्याच्याच मागे तीच बाई उभी होती आणि परेश घाबरलेल्या अवस्थेत बोलू लागला, कोण आहेस तू? जाऊ दे मला, हे बघ नाही तर खूप महागामध्ये पडेल. पण त्या बाईने आपल्या पोटाकडे बघितले. बाहेर आलेले तिची ती किडनी अर्धी बघू लागली. तिचे ते शरीर रक्तबंबाळ झाले होते. ते पाहताच ती जोरजोरात हसू लागली आणि बोलली, मला आणि मारणार? आता आम्ही नाही, तू मरणार. हे ऐकताच परेश हा स्तंभ झाला. हे सगळे नक्की आहेत तरी कोण, असा तो विचार करू लागला. आणि त्या क्षणी त्याला आठवू लागले, तो डोळे बंद करून आठवू लागला की अक्षरशः 3 दिवस अगोदरच ही बाई आपल्याकडे ऍडमिट झाली होती. कोणाचंही लक्ष नसताना हिने तिचा जीव घेतला होता आणि केवळ तिचे शरीराचे काही भाग विकण्यासाठी याने तिला मारले होते आणि याच पोस्टमॉर्टम रूममध्ये आणले होते आणि नंतर तिचे ते किडनी आणि काही भाग विकून लाखभर पैसा कमवणार होता. आणि ती रागारागामध्ये बाई बोलू लागली, मला तेव्हा काही झाले नव्हते, पण तू मुद्दामून मारले. असं बोलताच ती जोरजोरात रडू लागली. पण इकडे परेश मधला आपल्या जीवाची भीक मागू लागला. हे बघ, जाऊ द्या मला, चूक झाली माझ्याकडनं, आता पुढे नाही होणार.
तो विनंत्या करू लागला होता, पण ती बाई बोलू लागली, जा निघ. असं बोलताच परेशला आपल्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. तो त्या क्षणी धावत गेला आणि दरवाजा उघडू लागला, पण दरवाजा घट्ट बंद होता. तो उघडायचं नाव घेत नव्हता. पण अचानकपणे मागून असे वाटू लागले की खूप जण आहेत जे परेशकडेच डोळा लावून आहे. त्यांनी त्या क्षणी आपली नजर मागे घेतली आणि त्यांनी पाहिले की त्या 22 सारखे किमान 70 जण होतेच. कोणाचा पाय तुटलेला होता, तर कोणाचे डोके कोण जळलेले होते. आणि त्याला आठवू लागले की काही महिन्या अगोदर किंवा वर्षानुवर्षापासून आपण या सगळ्यांचे कुठले ना कुठले पार्ट्स काढून हे विकत होतोच. आणि हो, कोणाचे किडन्या, कोणाचे चांगले भाग काढून त्याच्या बदल्यात चांगला मोबदला विकत आणि घेत होतो. हे ऐकताच तो रडू लागला आणि सगळ्यांना सांगू लागला, जाऊ द्या मला, जाऊ द्या. पण आता हे सगळे आत्मा हे हसू लागल्या होत्या आणि सगळे ह्याच्याकडेच येऊ लागल्या होत्या. परेशला त्याचे मरण दिसले होते आणि हळूहळू करून त्या बाईने आपले ते दोन्ही हात हे पुढे घेतले. काही भूतांनी त्याचे हात हे हातात घेऊन चावू लागले आणि काहींनी तर मोठमोठ्या असलेल्या त्या कैच्यांनी परेशच्या पोटावर मारू लागले. पुढे परेशचं काय झालं असेल हे वेगळं सांगायला नको. पण त्या क्षणी खाली पार्किंग लॉजमध्ये काहीतरी पडण्याचा आवाज आला. सगळे हॉस्पिटलचे मेंबर्स तिकडे आले आणि त्यांनी पाहिले की परेश हा इमारतीवरनं खाली पडला होता. पोलीस इन्व्हेस्टिगेशन झाले आणि त्यात असे समजले की परेशने खूप जणांना असेच मारून त्यांचे काही भाग विकले होते. त्याच निराशेने त्याने आत्महत्या केली होती. एक प्रकारे सगळ्या भूतांनी त्यांचा बदला घेतला. आता यात बरोबर कोण आणि वाईट कोण हे तुम्हीच ठरवा. पण अन्याय कोणावरही हो, ते कदाचित बदला घेऊ शकतं. ही कथा कशी वाटली मला तुम्ही सांगायला विसरू नका. इंस्टाग्रामवर आयडी आहे तेजस.स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.